आपण पाहत आहात कराड टुडे न्यूज। अनेकांनी ओडिसातील पुरी येथील जगन्नाथ रथ यात्रा पाहिली असेल। अशी श्री जगन्नाथ रथ यात्रा कराड शहरात काढण्यात आली। शिवप्रतिष्ठानचे सर्वेसर्वा संभाजी भिडे गुरुजी या रथ यात्रेत सहभागी झाले होते। आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ अर्थात इस्कॉन तर्फे ही रथ यात्रा प्रथमच आयोजित करण्यात आली होती। भगवान श्री जगन्नाथ, भगवान बलभद्र आणि देवी सुभद्रा यांच्या दर्शनासाठी व जगन्नाथाचा रथ ओढण्यासाठी भक्तांनी यावेळी गर्दी केली होती। ही रथ यात्रा दत्त चौकातून भेदा चौक, कारवे नाका ते सिद्धार्थ मंगल कार्यालय गोळेश्वर पर्यंत काढण्यात आली। रथ यात्रेनिमित्त सिद्धार्थ मंगल कार्यालयात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे।